खोबरं, भाजलेला कांदा, लसूण आणि हे बघा हे आलं घेतलेलं आहे. हे आपलं एक फुल फुललंय. आपल्याकडे नळ योजना नाही का? घरोघरी बघा नळ योजना असतं ना ते. मग ते काल नाही तुम्ही बोलला, ते आज बोलताय ना. आता पाहून घेतली. आज भरपूर आपल्या गार्डनचं काम केलंय. दोन दिवस थंडी कमी होती ना, धुकं होतं तेव्हा तापले पाणी. अरे मी आता वाढलीतलं पाणी ओतलं अर्ध ढाकरायला लागले. कुणाला पाणी तापलं घे. चला आज खूप गारठा आहे, वातावरण एकदम थंड झालेलं आहे. पक्ष्यांना पण लवकर जाग झाले आज. नाही पण 6 वाजता त्यांचा किलबिलाट चालू होता. चला आपल्याला नाश्ता बनवायचा आहे, कारण कुणाला जायला नाही तर लेट होईल. तर चुलीवरती बघा मी कढई ठेवले, त्यात टाकले थोडंसं तेल. तुम्हाला मी झटपट वाटप दाखवते. आपल्याला एका ताईंची कमेंट होते की ताई वाटप का असं दाखवा आम्हाला म्हणून. तर हे बघा, हे इथे मी घेतलेत कांदे चिरून असे लांब लांब चिरलेत, लसूण घेतलेलं आहे आणि हे आपलं ओलं खोबरं. तर अगोदर कढईमध्ये की नाही कांदा आणि लसूण टाकायचं आणि चांगलं असं लालसर भाजून घ्यायचं. तर कढई जरा गरम होते म्हणून जरा 2 मिनटं थांबले मी. म्हणजे कोणत्या पण भाजीमध्ये ना हे आपलं वाटपानं वापरलं जातं ग्रेव्हीसाठी, म्हणजेच रश्श्यासाठी. म्हणजे कडधान्य आहे, व्हेज नॉनव्हेज, चिकनमध्ये मटनमध्ये हेच वाटण असतं ना, ते वापरलं जातं. आता काही लोक गरम मसाला बघा असतो ना, तो पण टाकतात. अख्खा गरम मसाला तो वापरतात किंवा पावडर असतं ना ते. तर वाटण करताना मी गरम मसाला नाही टाकत, मी नंतरला टाकते वरून. जेव्हा आपण भाजी फोडणीला घालतो ना त्यावेळेस घालते मी. सुगंध जरा राहतो ना छान गरम मसाला, त्याच्यासाठी. आता हे भाजून घेते चांगलं लालसर. तर हे बघा सगळं आपलं भाजून झालेलं आहे. हे आपलं भाजलेलं खोबरं, भाजलेला कांदा, लसूण आणि हे बघा हे आलं घेतलेलं आहे तुकडे करून. ते सर्व आता मिक्स करायचं आणि मिक्सरला वाटून घ्यायचं. हे बघा वाटप आपलं ना वाटून झालं आहे. हे असं पाणी टाकून वाटलं आहे मी. आणि आता हे फ्रीजमध्ये ठेवायचं. हे जर का तुम्ही बाहेर ठेवलं ना तर ते खराब होणार, कारण ओलं खोबरं आहे ना त्याच्यामुळे. आता घाई गडबड असते किंवा आपल्या काही मैत्रिणी कामाला जाणार पण असतात, ऑफिसमध्ये वगैरे कामाला जातात. तर हे असं वाटून ठेवलं असेल ना की आयत्या वेळेला बरं पडतं, पटकन आपलं भाजी वगैरे करताना उपयोगी पडतं. आता हे मी ठेवते फ्रीजरमध्ये. म्हणजे फ्रीजरमध्ये पण तुम्ही ठेवू शकता किंवा आपलं जर नॉर्मल फ्रीजचं खाणं तिथे ठेवलं पण चालून जातं. आणि हे बघा हे मिक्सरचं हे पाणी आहे ना, हे मी आता भाजीमध्ये वापरणार, धुवून घेणार सर्व. हा बघा जॅक ना, धर. चपाती नको त्याला खायला, गोड हवं. या इथे. कोणाच्या बाबांचं बियाणं लावायचं चाललंय इथे ना. ते आपली ऊसाची बघा हे लावलेत ना कांडी, ते वरती पाला जो आलेला आहे ना तो जाऊन तो खातो पुरा. आता काय माहिती, मला वाटतं त्याला गोड लागतं का काय, देवाला माहिती. तो आला ना जॅक की ते खात बसतो. ऊन बघा कसं आलं आहे घरामध्ये. तर हे बघा हे ह्यांचं काम चालू आहे, माझं वाटपाचं काम चालू होतं चुलीजवळ. आणि ह्यांचं आज फुलझाडं घेतलेले आहेत सर्व. हे पुढच्या साईडला सर्व आहे ना फुलझाडं आपण लावलेले आहेत ना. काय खत घालायचं ह्याला. काल बघा तुम्हाला दाखवलं, मला वाटतं कालच्या का मागच्या परवा दिवशीच्या व्हिडिओमध्ये वाटतं दाखवलं बघा खत घालताना ना. तर ते फुलझाडांसाठी पण ठेवलं होतं खत. कसलं कडकडीत पडलं आहे. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. तर आत्ता मी चालले होते फुलं घ्यायला. नवीन फुलं आपल्या बागेमध्ये फुलली आहेत. नवीन म्हणजे जुनंच झाड आहे आपलं, पण बऱ्याच महिन्यानंतर फुललेलं आहे. तुमच्याशी शेअर करते मी. आज देवाला की नाही भरपूर फुलं मिळणार, त्याच्यामुळे मला पण खूप असं आनंद होतो आहे.
कुणालचे बाबा कुठे गायब झाले काय माहिती, आता इथे होते. हे बघ इथे आहेत. हा मी शोधते कधी बसणं. ते बघा त्यांचं तिकडे काम चालू आहे खुरपणं. हे बघा हे आपलं चाफ्याचं झाड आणि आपल्या चाफ्याला बघा अशा नवीन पालव्या वगैरे छान अशा फुटल्या आहेत आणि अशी भरपूर फुलं पण आलेली आहेत. आणि हे बघा इथे आपलं एक फुल फुललं आहे. गुरं बघा आली. हा मोगरा म्हटलं आज देवाला सर्व आवडीची फुलं. झेंडू पण आपल्याकडे भरपूर आलेला आहे. जास्वंदी नाही वाटतं आज. हे बघा गुलाब पण आहे ना, रंग बघा किती सुंदर आहे तो. चला जरा फुलं जास्वंदी तिकडे आहेत का बघून घेते. हे बघा ही पिवळी फुलं आहेत ना, हे जंगली आहेत. पण कधी जर का फुलं नसेल ना तर ही फुलं पण मी घालते देवाला. मग हा लिंबू चांगला झाला आहे व कुंडीतला लिंबू बघितला. हे आपलं पारचं झाड आहे बघा. हे आता त्यांनी ओपन करून ठेवलं आहे. त्याची पानं ना जराशी हे झालेली आहेत, सुकल्या वाटतात. ते आता खत पाणी करतील. जास्वंदी आहे का? जास्वंदी पण खोललीस? जास्वंदीला ते हे करायला लागते. काय ते खोदून ठेव ना. नाही मोगरे आले, हे गोंडे आलेत नाही ते त्यामुळे लफडा. गोंडे आले तर काय गोंडे चांगले असतात, उलट माती आपली चांगली होते. माती चांगली होती, गोंडे आता उकराने होते गोंडे. हा मोगरा नाही ते फुलला आहे अजून. फुलला नाही, फुलं आलीत त्याला. हां चल इकडची थोडीशी काढून घेते. ही तयार झालेत. हे बघा इतकी फुलं भरपूर झाले आपल्याला. हे बघा देवपूजा झाली, किती प्रसन्न वाटतं बघा. चला आता थोडंसं बाहेर काम आहे. आज गुरं काय ऐकत नाहीत, हैराण करतायत. ते बघा कुणालचे बाबा आता ते मगाशी तुम्हाला म्हणाले ना मिरचीचं काम आहे, त्यांनी घेतलं करायला. कटिंग करतायत आणि स्प्रे पण करतात आणि डोळ्याला गॉगल पण लावून घेतलं आहे. आणि मी चालले हे बियाणे बघा लावायला. ते काकडीच्या बिया भिजवलेत ना, ते कुणालच्या बाबा लावतील. आणि हे माझी भाजीचं आहे ते मी लावते. कुठे ठेवू? इथे ठेवू वाटी? वाटी बियांची घरात आता नाही लावायचं आहे. हां चालेल. हां गुरं बघ ना आज किती आलेत व. हां इथेच अजून घंटीचा आवाज येतो म्हणून बरं झालं. चला माझं मी लावून घेते. जेवण बाकी अजून करायचं आहे. आले चिरंजीव आले आमचे. छत्री घेऊन जायचे कुणाला, ऊन किती आहे रे. काय रे त्याला मी रोज सांगते छत्री घेऊन जा, टोपी घेऊन जा. काल मी टोपी पण त्यासाठी धुवून ठेवली, पण ऐकायचं नाही आईचं ना. उन्हामध्ये आम्हाला आवडतं सर्वांना. पाणी पिजा पहिला. 1 वाजलं बघा. घरातलं सर्व काम आटपलं मी आता. पण माझे पाय पुसणी राहिलेत धुवायचे, ती बघा बाहेर ठेवलेत मी भिजत. थोड्या वेळाने धुते. कड्याकाचं ऊन पडलंय. बसून पी पाणी, बसून पी. तर कुणाला हातपाय धुवेपर्यंत जरासं बोलते ना मी. मला वाटतं कधीचा व्हिडिओ, परवा दिवशीचा व्हिडिओ आहे. मी आमचं संध्याकाळचं बघा रुटीन दाखवलं होतं ना, त्या व्हिडिओमध्ये मला बऱ्याच कमेंट आलेल्या आहेत. म्हणजे पाण्याविषयी, नळाविषयी. तुमच्याकडे नळ योजना नाही का? घरोघरी बघा नळ योजना असतं ना ते. मला वाटतं मागे मी एकदा तुम्हाला सांगितलं होतं की आमच्याकडे धरण झालेलं आहे. म्हणजे आमचं हे जे गाव आहे ना, हे छोटंसं वाडी आमची ना डोंगरात आहे. नेमके 5-6 घरच आहेत आणि खालची बाजू आहे ना इथे सगळं धरण होणार आहे, म्हणजे चारी बाजूने. त्याच्यामुळे आमचा जो नळ आहे ना पाण्याचा तो खाली आहे. आणि मग असं म्हणजे डोंगर चढून आम्हाला पाणी आणावं लागतं, प्यायचं पाणी. आता जेव्हा धरणाचं काम चालू होईल ना तेव्हा सगळ्या सोयीसुविधा होतील. रस्ता बनेल, पाणी येईल. तोपर्यंत थोडेसे कष्ट काढावे लागतील. बघू आता कधी होईल ते. पण होईल कदाचित. आम्हाला असं वाटतं की 1-2 वर्षामध्ये होईल काम चालू. तिथे बोर्ड पण लावलं ना. बोर्ड आता लावलं आहे. मला वाटतं जो महिना झाला तिथे बोर्ड वगैरे लावून ठेवलं आहे.
की ही जागा धरणाची आहे, असं धरणामध्ये ही जागा गेलेली आहे असं लावलेलं आहे. अगोदर नव्हतं लावलेलं, आता लावलेलं आहे. तेच सांगते मी, आमचं गाव कसं वर डोंगरात, त्याच्यामुळे पाण्याची योजना घरोघरी येणं मुश्किल आहे, म्हणजे ते शक्यच नाही आहे. खाली धरण आहे ना, परत पाईप वर आणलं, पाणी चालू झालं पावसात, खाली धरणाने खोदलेलं आहे ना सगळं, पाईप वाहून न जाणार. हां तेच. पाणी पाईप कसे राहणार. हां ते वरती पण नाही ना, पण वरती पण पाणी येणार कसं एवढं उंच. ते लाईन फिरवली ना तरी ते पाईप तेवढे जास्त लावावे लागतात ना. आता फक्त एकच पाईप टाकलेला आहे. हां पाण्याचा आलेला आहे तो जुना. पाईप फिरवायला वरती ते राहायला पाहिजे ना, वरनं पाणी कसं ना खाली धरणार आहे. हां गाठी खाली उतरतं पाणी. खूप असं डोंगर आहे आमचं. मी तुम्हाला दाखवीन काहीतरी शूटिंग करून ना, त्या साईडला मी कधी गेली ना का दाखवीन. मला वाटतं बऱ्याच वेळा मी दाखवलेलं आहे, तुम्ही जर का जुने व्हिडिओ बघितलात ना तर तुम्हाला माहिती पडेल, दाखवलेलं आहे मी. पण इतकंच की म्हणजे आता हा जो तुम्हाला रस्ता आहे ना समोरचा, तो सरळ रस्ता तुम्हाला दिसतो. म्हणजे हा आता तयार केलेला रस्ता आहे, आणि जिथे पाणी आहे ना ती जागा वेगळी आहे. त्याच्यामुळे हा नवीनच झाला ना हा रस्ता आपला, आता गेल्या वर्षी झालेला आहे. आम्ही जेव्हा गावी आलो ना त्याच्यानंतर हा रस्ता झालेला आहे. बघू आता कधी होईल तेव्हा होईल, तोपर्यंत आहे तसे दिवस काढायला लागतील आपल्याला, होईल काहीतरी. तर पुढे मागे जर का जमलं तर आमचा पण विचार आहे बोरिंग वगैरे पाडून घ्यायचा. बघू आता स्टेप बाय स्टेप सगळं करत जायचं. सगळ्या सोयी कशा एकदम मिळत नाही ना, त्याच्यामुळे आहे तसं चालवायचं. कुणालच्या पाण्याचा आवाज बघितले, सगळं रेकॉर्ड होणार आहे आवाज. कुणालने आता सगळं केलं आहे ते. कोणत्या खुशीत पापड शेकते आता ते? नाही ना, तुम्हाला पापड पण कुठे मिळते खायला? आत्ता पापड खायचा कुठला मूड झाला पण तुम्हाला आत्ता? मला खायचं. तुला खायचं तर तेल तर किती तेलामध्ये किती कंजूसी करणार, किती काय ते होतात. असं दे, मला तेल कमी लागतं. तेल टाकी त्या तव्याला, त्या तव्याला पण बिचारायला शरम वाटेल. अरे त्या तव्याला तर शरम वाटेल, बिचारा तव्यामुळे माझा जीव जायचा. भरपूर तेल आहे, समजलं का? जास्त तेल खायचं नाही. आता पापड म्हटलं तर तेल आलंच. पापड असत होतं काय? भाजून पण होतो. कुणाल फॅन बंद करता खायचा? काय बोलतो कुणाल? कच्चा राहतो असा पुढे पापड. कच्चा राहतो. काल कच्चा राहिलेला थोडा. कधी काल पापड भाजलेला? काल पण भाजलेला ना, काल का परवाची भाजली. तो माझा पापड नरमच झाला काल रात्री ना, काल हा रात्री मग हा ते चपातीवर ठेवलेले म्हणून. गरम चपातीवरती हा काय माहिती, त्याच्यामुळे नरम मला वाटलं झाले. माझाच नरम नाही झाला का काय. नाही ते चपातीवर ठेवले म्हणून नरम झालेला. मग कोण ठेवलं चपातीवरती? तूच राहिलं असेल, चुकून होतं. दुसरा व्यक्ती कोणी नाही, तिसरा तुम्हीच तू. राहिलं असेल. मग ते काल नाही तुम्ही बोलला, ते आज बोलताय. नाही आता पापड बघितल्यावर ती लक्षात आलं ना म्हणून. असं आहे काय? आता जरा तेल टाका द्यायला. तुमचं झालं ना? हा माझं झालं कमी तेलाचं. काय आमच्याकडे ना भरपूर तेल पाहिजे खायला. आज जेवण मी करणार होती वांग्याची भाजी, वांग्याची नाही गवारीची भाजी करणार होती. सकाळी वाटप काढलं ना ताजं, मग खाणे केली गवारीची भाजी मग कॅन्सल केली. म्हणजे नको, ताजं वाटप आहे, वांग्याचं भरीत चांगलं होईल म्हणून मग वांग्याचं भरीत केलं. विधा आहे. हे बघा जेवण बघा आजचं, वांग्याचं भरीत, डाळ भात, चपाती आणि हे पापड. ही ना माझी डिश आहे. चला करा सुरुवात जेवायला. काय करतोय पुन्हा? काय चाललंय? अभ्यास चाललाय? मला कधी शिकवशील? मी तुझा लॅपटॉप बघितला पण नाही कसा असतं ते. करा बाबा, ये लवकर चल. झाडांना ना पाणी घालायचं आहे. ते बघा खत पाणी चाललं आहे आमच्याकडे 2 दिवस सध्यानं तेच चाललेलं आहे. आणि हे बघा हे ठेवलं आहे जमा करून. भाजीचा पालापाचोळा, परत तांदूळ, डाळ धुतली ना ते पाणी एका बालदीत काढून ठेवलं आहे. कुठे गेलं? चाफा फुलला आहे दुसरा. हा सफेद पुढे काय आहे ते? हे इथे पण आहे चाफा वाटतंय. नाही ना पान आहे ना. संध्याकाळी कसा फुल, सकाळचा फुल नाही ते पिवळं दिसलं ना, मला वाटलं चाफाच आहे. सकाळी माझी चप्पल कुठे? मी चप्पल शोधते का दिवस ना, चप्पल माझ्या ठिकाणावरच नसते. मी चालली हा पाणी टाकायला. ह्याच्यामध्ये टाकते काजूमध्ये. कुणाला हाक मार, एकदा येईल अजून हाक मारल्या ती. कुणाला आमचा ना अभ्यास करायला बसला ना मग आता दिवसभर चालू होतो. आता दुपारी
जेवून झाल्यानंतर बसलाय तो, म्हणजे समजा ना जवळजवळ 1:30-1:45 दरम्यान. आता वाजले किती सांगते, मला वाटतं 5:15 5:30 वाजलेत. जर कंटिन्यू चालू आहे तरी त्याला मी किती वेळा बोलते की जास्त असं मोबाईलमध्ये वगैरे पण चांगलं नसतं, पण मुलं ऐकत नाही ना. सकाळी पण 4:30ला लवकर उठणार, ते वाचन, तर सगळ्या गोष्टीने ठरलेल्या आहेत. शेड्यूल बोलतात ना, ठरलेलं तसं आहे ते. सतत सतत फक्त अभ्यास अभ्यास बस. त्याच्या आवडीच्या गोष्टी आहेत त्या, म्हणजे आत्ताच नाही, लहानपणापासून तसंच आहे त्याचं. त्याच्यामुळे आम्हाला माहिती आहे ते. आज की नाही, कुणालच्या बाबांनी सकाळी लवकर सुरुवात केली होती झाडांचं सर्व करायचं. म्हणजे मला वाटतं काहीतरी 8:30च्या दरम्यान त्यांनी सुरुवात केलेली. हां, 8:30च्या दरम्यान. ते कंटिन्यू ते मला वाटतं 11:30 11:45पर्यंत त्यांचं चालू होतं. सगळी म्हणजे जितकी पण फुलझाडे लावलीत ना, सगळ्यांना त्यांनी व्यवस्थित अशी अळी वगैरे करून असे मुळावर सगळी ना खोदून ठेवली होती. आणि आता ते बघा खत टाकतात. म्हणजे जे काल केलं ना दुसऱ्या झाडांचं, तेच आताच रिपीट चाललेलं आहे फुलझाडांचं. तर चला, आता माझं पण आहे ना 4-5 रोपं आहेत, माझी या ठरलेली रोपं. आमची ना वाटणी करून घेतलेली आहे झाडांची, तर ते मी आता करणार माझ्या रोपांचं. तर हे असं पालापाचोळा वगैरे ना मी जमा करून ठेवते आणि मग टाकते नेहमी झाडांना वगैरे. आंब्याच्या झाडांना जास्त करून, आंब्याची झाडं आणि आता हे काजूची झाडं आहेत ना त्यांना टाकणार. जरा धुवून वगैरे घेते आणि मगच भिजत घालते पाण्यामध्ये आणि मग टाकते. मग चहाची पात वगैरे असते ना ते पण. तर हे असं सगळं चाललं असतं आमचं ना, दिवसभर काही नाही काय चालू असतं. आता आज पण सकाळपासून भरपूर काय केलं. दुपारी थोडा वेळ आराम केला. मला वाटतं मी काहीतरी 10-15 मिनटं झोपले होते. नंतरला माझं एडिटिंगचं काम होतं. एडिटिंगला भरपूर वेळ जातो, जवळजवळ 1.5-2 तास, जास्तच म्हणा, कधी काही 3 तास पण जातात. खूप असं लक्ष देऊन ते करावं लागतं. आता माझ्या झेंडूला इतकी फुलं आलेली आहेत. हां, पुढे चला पपईला टाकतील, नाही टाकलं पण चालेल, नंतर टाका. ते काय वर फुटायला लागली इकडे. एका नवीन पान आहेत, ती बारकी वाटते वरती आलेली आतमध्ये आहेत ना. हां, इकडं पण बाहेर येतं, इकडे साईडने. चांगली मला बघू त्या गवारा नेला भेंडी ना. हे झेंडूची रोपं अशी भरगच्च झालेत ना, काही दिसतच नाही दुसरं ह्याच्यामध्ये. लावते आता इथं पसरायला भेटेल त्याला, असं ठेवलंय. एकदा पकडली नाही मी त्या झाडाला, पकडायला मिळते. धने जाऊ दे डिशमध्ये. चला मैत्रिणींनो, आवरलं बघा. शेवटचं काम होतं ते केलं. एक 3-4 रोपं आली होती टॅमॅटोची, तिथं होती, एकत्र होती, त्याच्यामध्ये सेपरेट करून आता लावून घेतली. आता भरपूर आपल्या गार्डनचं काम केलं आहे. बरं वाटतं, पण असं आपण करतो ना. कुणालचे बाबा गेले आता हातपाय धुवायला. तर चला मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. तुम्हाला कसा वाटला जरूर सांगा कमेंट करून. आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.